नमस्कार शेतकरी मित्रांनो। तर आज आपण आलेलो आहोत आमच्या शेतातील पेरूच्या बागेमध्ये। आणि शेतकरी मित्रांनो, ही जी बाग तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसते, तर ही बाग आहे 2 वर्षापूर्वीची। म्हणजे 2 वर्षापूर्वी आम्ही या बगीच्याची लागवड केली होती। तर मागच्या वर्षीपासून या बगीच्याची हार्वेस्टिंग सुरू झालेली आहे। म्हणजे मागच्या वर्षीपासून आम्हाला उत्पन्न मिळायला सुरुवात झालेली आहे। तर मित्रांनो, हे उत्पन्न काढत असताना अनेक प्रकारच्या संकटांना तोंड द्यावं लागतं। त्यामध्ये मुख्य संकट म्हणजे फळमाशीचा अटॅक, त्यानंतर शेंडा पोखरणारी अळी, तसेच काही झाडांमध्ये निमेटोडचं देखील प्रमाण आम्हाला दिसून आलेलं आहे। तर ह्या निमेटोडमुळे देखील खूप प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकतं जर तुमच्याकडे पेरूची बाग असेल तर शेतकरी मित्रांनो, कुठल्याही रोगावरती नियंत्रण मिळवायचं जर झालं तर त्याला व्यवस्थितपणे आपलं खत नियोजन, फवारणीचं नियोजन किंवा कुठल्या प्रकारची आपण फवारणी घ्यायला पाहिजे याबद्दल आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे। म्हणूनच आम्ही हा आजचा व्हिडिओ तुमच्या भेटीसाठी घेऊन आलेलो आहोत। तर मित्रांनो, तुमच्याकडे जर पेरूचा बगीचा असेल तर आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमधून भरपूर असा फायदा होईल। चॅनलवर नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला वेळेवर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील। सुरुवातीला आपण शेंड्याळीबद्दल, आपल्याला शेंड्याळीवर नियंत्रण कसं मिळवायचं तर याबद्दल जाणून घेऊया। तर यासाठी शेतकरी मित्रांनो, क्लोरोपायरीफॉस 2 ml प्रति लिटर पाण्याला, म्हणजे 20 लिटरच्या पंपासाठी 40 ml क्लोरोपायरीफॉसचा जर आपण स्प्रे घेतला तर नक्कीच तुम्हाला शेंड्याळीवर नियंत्रण मिळवता येईल। आपल्या पेरू बागेमध्ये येणारा दुसरा मुख्य रोग म्हणजे देवी रोग। तर मित्रांनो, देवी रोग ओळखणं अतिशय सोपं आहे। जर तुम्हाला तुमच्या फळांवरती काळ्या रंगाचे जर टिपके दिसत असेल तर समजून जायचं की आपल्या पिकावरती देवी रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे। तर मित्रांनो, या देवी रोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला बोर्डो मिश्रण 0.6% आणि त्यामध्ये जर आपण कळीचा चुना मिक्स करून जर फवारणी घेतली तरी पण तुम्हाला चांगला रिझल्ट दिसून येईल। त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या व्यतिरिक्त आपलं जे कॉपर ऑक्सीक्लोराईड येतं त्याची देखील जर फवारणी घेतली तरी देखील तुम्हाला 100% नियंत्रण मिळून जाईल। कॉपर ऑक्सीक्लोराईडची फवारणी घेतल्यानंतर लगेचच आपल्याला 7 ते 8 दिवसांनी परत एकदा स्ट्रेप्टोसायक्लिनची फवारणी घेणं आवश्यक आहे। त्यामुळे आपल्या पिकावरती अँटीबायोटिकमुळे राहिलेला देवी रोग आहे तो देखील पूर्णपणे रिकवर होऊन जाईल किंवा दुसऱ्या फळांवरती त्याची लागण होणार नाही। अशा पद्धतीने आपण देवी रोगावर नियंत्रण मिळवू शकतो। बागेवर येणारा यानंतरचा मुख्य रोग म्हणजे मर रोग। तर मित्रांनो, मर रोग म्हणजे आपल्या बागेमधील झाड, जिवंत झाड अचानकपणे सुकू लागते आणि 10 ते 15 दिवसामध्ये ते झाड पूर्णपणे वाळून जाते। तर असं जर तुम्हाला लक्षणं आपल्या बागेमध्ये जर दिसले तर मित्रांनो, समजून जायचं की आपल्या बागेमध्ये मर रोग हा येत आहे किंवा मर रोगाचा प्रादुर्भाव सुरू झाला आहे। तर ह्या मर रोगावर आपल्याला जर नियंत्रण मिळवायचं असेल तर यासाठी आपल्याला काही जैविक प्रतिबंधकाचा देखील आपण वापर करू शकता। यामध्ये आपण 100 किलो जर आपण शेणखतामध्ये 25 ग्रॅम ट्रायकोडर्मा आणि 25 ग्रॅम पॅसिलोमायसिन हे जर आपण मिक्स करून दर 6 महिन्याने जर आपल्या बागेला देत राहिलो तर आपल्या बागेमध्ये मर रोग हा निश्चितपणे येणार नाही। किंवा आपल्या बागेत जर मर रोगाचं प्रमाण खूप जास्त वाढलं, जैविक प्रतिबंधकाने जर ते कंट्रोल होत नसेल तर मित्रांनो, यासाठी आपल्याला जी एलिएट पावडर मिळते, बायर कंपनीची एलिएट पावडर, त्यामध्ये क्लोरोपायरीफॉस या दोन्हींचं मिश्रण करून आपल्याला आपल्या झाडांना ड्रेचिंग करायचे आहे। ज्यामुळे कुठल्याही स्टेजमध्ये जर मर रोग असला तर आपला मर रोग नियंत्रणात येऊन जाईल। मित्रांनो, मर रोग येण्याचं मुख्य कारण म्हणजे जमिनीमध्ये जास्त प्रमाणात जर पाणी झालं किंवा आपल्या बागेमध्ये जर हुमणीचं प्रमाण जर असेल तर त्यामुळे देखील मर रोग येऊ शकतो। होतं काय मित्रांनो, की कुठलाही कीटक जेव्हा मुळ्यांना डॅमेज करतो तर त्या ठिकाणी बुरशी लागण्यास सुरुवात होते आणि ही बुरशी पसरत जाऊन संपूर्ण मुळ्यांना डॅमेज करून टाकते।
त्यामुळे आपलं जे झाड आहे हे पूर्ण झाड वाळून जातं. तर यामध्ये आपल्याला 2 घटक घेणं आवश्यक आहे, बुरशीनाशक आणि कीटकनाशक, जेणेकरून कीटकांचा खात्मा होईल किंवा कीटकांचा नाश होईल. कीटकांचा नाश झाल्यामुळे ते आपल्या मुळ्यांना डॅमेज करणार नाही आणि मर रोग येणार नाही. आणि जर कीटकांनी जर आपल्या मुळ्यांना डॅमेज केलेलं असेल आणि त्या ठिकाणी जर बुरशी लागण्यास सुरुवात झाली असेल तर त्यासाठी आपलं बुरशीनाशक काम करेल. कुठल्याही प्रकारची बुरशी त्या ठिकाणी लागणार नाही आणि आपलं झाड आहे हे पूर्वरच जिवंत होऊन जाईल आणि झाड वाळण्याची जो धोका आहे तर हा धोका टळून. त्यानंतर आपल्या पेरू बागेमध्ये येणारा मुख्य रोग म्हणजे निमॅटोड. तर निमॅटोडची लक्षणं सांगतो मित्रांनो मी तुम्हाला. निमॅटोडमध्ये जर आपल्या बागेमध्ये जर निमॅटोड आला तर आपल्या झाडांची जी पाने आहे ती पिवळसर पडतात, पिवळसर तांबूस रंगाची, आणि झाडांची वाढ होत नाही. झाडांची जी ग्रोथ आहे ही पूर्णपणे स्टॉप होऊन जाते. झाडांना जी फळधारणा होते ही फळधारणा खूप कमी प्रमाणात होते. तर मित्रांनो, जर तुम्हाला असे जर झाड दिसले, मी तुम्हाला आता स्क्रीनवर जे झाड दाखवत आहे ह्या पद्धतीचं जर तुम्हाला झाड तुमच्या पेरू बागेमध्ये दिसलं तर आपण समजून जायचं की आपल्या बागेमध्ये निमॅटोडचा प्रादुर्भाव झालेला आहे. आणि निमॅटोडच्या प्रतिबंधक उपाय म्हणून आपल्याला पॅसिलोमायसिन दर 6 महिन्याला आपल्याला आपल्या झाडांना देणं आवश्यक आहे. पॅसिलोमायसिन ही जैविक असल्यामुळे त्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. आपण या पॅसिलोमायसिनला शेणखतामध्ये मिसळून सुद्धा देऊ शकता. त्यामध्ये आपण ट्रायकोडर्माचा सुद्धा वापर करून आपल्या झाडांना देऊ शकता. झाडांच्या खोडाजवळ किंवा झाडांच्या मुळांना हे पोचेल अशा पद्धतीने आपण स्लरीद्वारे किंवा शेणखताद्वारे देऊ शकता. मित्रांनो, जर जैविक प्रतिबंधकाने जर तुमच्या समजा निमॅटोड कवर होत नसला तर तुम्ही प्रति झाडाला 40 ग्रॅम फोरेट जरी टाकलं तरी देखील तुमचा जो निमॅटोड आहे हा निमॅटोड रिकवर होऊन जाईल किंवा आपल्या झाडांचा निमॅटोड जो आपल्या मुळांमध्ये घुसलेला आहे तर हा निमॅटोड निश्चितच कंट्रोलमध्ये येऊन जाईल. तसेच मित्रांनो, मार्केटमध्ये अनेक प्रकारचे निमॅटोसाइड्स उपलब्ध आहे. तुम्ही एखाद्या कृषी सेवा केंद्रामध्ये किंवा एखाद्या तज्ज्ञाच्या सल्ल्याने कुठलाही निमॅटोसाइडचा वापर करून तुम्ही तुमच्या निमॅटोड्सपासून तुमचं पीक जे आहे ते कंट्रोलमध्ये ठेवू शकता. यानंतर आपल्या पेरू बागेमध्ये येणारा मुख्य रोग म्हणजे मिलीबग. मिलीबग जवळपास सर्वांना माहितीच आहे शेतकरी मित्रांनो. हा आपल्या पिकावर कशा प्रकारे अटॅक करतो किंवा याची लक्षणं काय आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर मिलीबगवर नियंत्रण मिळवायचं असेल तर आपल्याला प्रति लिटर पाण्यामध्ये 5 ग्रॅम व्हर्टिसिलियम लॅकनी आणि 10 ml दूध याचं मिश्रण जर आपण आपल्या बागेवर फवारणी केली तर आपल्याला नक्कीच नियंत्रण मिळू शकेल मिलीबगवरती. त्याचप्रमाणे आपण व्हर्टिसिलियम लॅकनी या बुरशीचा शेणखतामध्ये मिक्स करून दर 6 महिन्याने देखील आपण आपल्या झाडांना दिलं तरी देखील तुम्हाला मिलीबगवर नियंत्रण मिळू शकतो. हे झालं जैविक प्रतिबंधक. जर आपल्या पिकावरती जास्त प्रमाणात प्रादुर्भाव असेल तर आपण अबामॅक्टिन याची देखील फवारणी घेऊ शकतो. प्रति लिटर पाण्यासाठी अर्धा ml या प्रमाणामध्ये आपण फवारणी घेतली तर आपल्याला निश्चितच मिलीबगवर नियंत्रण मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, यानंतरचा येणारा अतिशय मुख्य म्हणजे एक असा प्रादुर्भाव ज्यामुळे आपल्या उत्पन्नामध्ये 50 ते 60% घट येऊ शकते, ते म्हणजे फळमाशीचा अटॅक. जर मित्रांनो आपल्या पेरू बागेमध्ये फळमाशीचा जर अटॅक झाला, आता फळमाशीचे लक्षणं काही नव्याने सांगायची आवश्यकता नाही, तुम्हा सर्वांनाच फळमाशीबद्दल बरंचसं माहिती आहे. तर मित्रांनो, आपण होतं काय की फळमाशीच्या नियंत्रणासाठी आपण जे ट्रॅप लावतो त्यामुळे नर पतंग जो आहे तो आपल्या त्या ट्रॅपमध्ये आकर्षित होऊन अडकले जातो. तर मित्रांनो, आपण हे ट्रॅप लावते वेळेस काळजी घेणं आवश्यक आहे की बागेमध्ये ट्रॅप न लावता हे ट्रॅप जर आपण बागेच्या बाहेर लावले तर त्यामुळे जो पतंग आहे जो अट्रॅक्ट होणार आहे तो पतंग बागेमध्ये अट्रॅक्ट न होता तो पतंग त्या ट्रॅपकडे अट्रॅक्ट होईल, ज्यामुळे आपली बाग ही सुरक्षित राहील. आपण काय चूक करतो मित्रांनो की आपण ट्रॅप बागेमध्ये लावतो आणि त्यानंतर गॅस पॉयझनची आपण बागेमध्ये फवारणी करत असतो. तर जो एकीकडे आपण नर पतंग अट्रॅक्ट होण्यासाठी ट्रॅप लावतो आणि दुसरीकडे आपण तिथेच अट्रॅक्ट होऊ नये किंवा आपल्या बागेपासून गॅस पॉयझनमुळे ही फळमाशी दूर जावी
म्हणून आपण गॅस पॉयझनची फवारणी करत असतो। तर मित्रांनो, एकीकडे आपण अट्रॅक्टही करतो आणि दुसरीकडे आपण त्यांना येऊ नये म्हणून देखील आपण फवारणी करतो। तर हे करणं अतिशय चुकीचं आहे मित्रांनो। जर तुम्हाला ट्रॅप लावायचेच असतील तर शेताच्या कडेने किंवा बाजूच्या शेतामध्ये आपण ते ट्रॅप लावायचे आणि गॅस पॉयझन, डायक्लोरोवास आणि क्लोरोसायपरची आपण फवारणी घेतली तर नक्कीच आपली बाग जी आहे ती फळमाशीपासून नियंत्रणात राहील। तर मित्रांनो, हे उपाय करून देखील काही अल्पशा प्रमाणामध्ये किंवा तरी देखील आपल्या बागेमध्ये फळमाशीचा अटॅक हा थोड्याफार प्रमाणामध्ये होत असतो। फळमाशीपासून 100% नियंत्रण मिळवायचं असलं तर आपण आपल्या बागेमध्ये आपल्या फळांना जर फोमनेटचा जर वापर केला तर आपल्याला 100% नियंत्रण मिळेल। याच पाठोपाठ आपल्याला जो आपला उत्पादन जो खर्च होतो, ज्या ठिकाणी आपला खर्च 20,000 होतो त्या ठिकाणी फोमनेटमुळं आपला खर्च हा 10,000पर्यंत येऊ शकतो। अनेक बुरशीजन्य रोग या फोमनेटमुळे आपल्या पिकावरती येत नाही। त्याचप्रमाणे फळमाशीचा देखील अटॅक होत नाही आणि आपली जी फळाची जी क्वालिटी आहे ही अतिशय जबरदस्त होते। तिची जी साईज आहे ही अतिशय गोलाईवर आणि खूप चांगल्या प्रकारे फोमनेटमुळं आपल्याला फायदा होऊ शकतो। तर मित्रांनो, आपण जर तुमच्याकडे जर पेरूची बाग असेल तर आपण नक्कीच फोमनेटचा वापर करावा। फोमनेट एक फायदे अनेक असं म्हणायला देखील आपल्याला हरकत नाही। मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद। आणि असेच जर नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। धन्यवाद।